प्रकाश कदम अष्टपैलू व्यक्ती महत्व पंकज पाटील कोगनोळे सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार मान्यवरांची उपस्थिती प्रकाश कदम सर यांनी प्रत्येक क्षेत्रात आपले नाव लौकिक केले आहे. मुळात शिक्षक पेशा असलेल्या कदम सरांनी अध्यात्मात आपले नाव लौकिक केले आहे. कर्नाटक महाराष्ट्रात चांगले उपदेशक व चांगले समाजसेवक अशी त्यांची ख्याती पसरली आहे. कोणतेही कामांमध्ये मदतीचा हात पुढे करणारे कदम सर आहेत. सद्गुरु पूर्णानंद महाराज लोकसेवा मंडळाच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत अनेक समाजोपयोगी कामे केली आहेत. त्यांच्या कामाचे कौतुक सर्वत्र होत आहे. प्रकाश कदम सर यांच्या रूपाने कोगनोळी गावाला अष्टपैलू व्यक्तिमत्व मिळाले असल्याचे मनोगत माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी व्यक्त केले. कोगनोळी तालुका निपाणी येथे सद्गुरु पूर्णानंद महाराज लोकसेवा मंडळ यांच्या वतीने आयोजित सेवानिवृत्ती सत्कार समारंभात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. सद्गुरु पूर्णानंद महाराज लोकसेवा मंडळाचे उपाध्यक्ष अण्णासाहेब माणगावे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. यावेळी प्रकाश कदम सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रकाश कदम सर म्हणाले, एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊन समाजोपयोगी कामे करण्यासाठी समाजातील अनेक मान्यवरांचे मला योगदान लाभले आहे. कौटुंबिक जबाबदारी सांभाळत असताना घरातील अन्य सदस्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभल्याने आपण समाजसेवा करू शकलो. शिक्षक म्हणून नोकरी करत असताना शिक्षक व अन्य कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. थोरा मोठ्यांचे मार्गदर्शन लाभल्याने आपण एक चांगला शिक्षक म्हणून काम करू शकलो. सद्गुरु लोकसेवा मंडळाच्या माध्यमातून काम करत असताना यामध्ये असणाऱ्या सर्व सदस्यांनी दिलेली साथ फार मोलाचे असून यामुळेच या माध्यमातून आपण काम केले आहे. यावेळी आपला सत्कार केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. यावेळी श्रावण मधळे, अरुण पाटील, बापूसो कदम, आर के नवाळे, के डी पाटील, शरदचंद्र दिवान, सचिन खोत, अमोल पोवाडे, कृष्णात खोत, रावसाहेब चौगुले, अशोक हेंगाडे, जगन्नाथ खोत, अरुण माणकापुरे, विष्णू कदम, सुरेश गुरव, धीरज मगदूम, अभि चिंचणे, राहुल पाटील, राजेंद्र चौगुले, निवृत्ती सुतार, विठ्ठल दिवटे यांच्यासह अन्य मान्यवर, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचलन कुमार पाटील यांनी तर आभार उदय मोनप यांनी मानले.